व्यवसाय वाढीसंदर्भात सिंधुदुर्ग जिल्हा बँकेनं आता अतिशय महत्त्वाचं पाऊल उचललं असून दूध व्यवसायासंदर्भात दुधाळ जनावरं खरेदी करण्याच्या कर्ज प्रस्तावासाठी आता शेतकऱ्यांना जिल्हा बँकेच्या शाखेत फेऱ्या मारण्याची आवश्यकता भासणार नाहीये। जिल्हा बँक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे आणि हा प्रयोग जिल्ह्यात यशस्वी केला असल्याची माहिती जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी होडावडा येथे दिली आहे। सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक व गोकुळ दूध संघ व भगीरथ प्रतिष्ठान यांच्या वतीनं वेंगुर्ले तालुक्यातील होडावडे येथील मराठी मंगल कार्यालयात दूध उत्पादक शेतकऱ्यांची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती। त्यावेळी शेतकऱ्यांना मनीष दळवी यांनी मार्गदर्शन केले। सर्वप्रथम दळवी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यशाळेला सुरुवात करण्यात आली। यावेळी जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, भगीरथ ग्रामविकास प्रतिष्ठान अध्यक्ष डॉक्टर प्रसाद देवधर, गोकुळ दूध संस्था पशुसंवर्धन विभाग सहाय्यक व्यवस्थापक डॉक्टर प्रसाद साळुंके, गोकुळ दूध संघ कोकण विभाग पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर नितीन रेडकर, कोलगाव येथील यशस्वी दूध उद्योजक ज्ञानेश्वर सावंत, जिल्हा परिषद माजी सदस्य प्रितेश राऊळ, विकास अधिकारी वेंगुर्ला DR प्रभू आजगावकर, तुळस सरपंच शंकर घारे, परबवाडा सरपंच पप्पू परब, विकास सोसायटी चेअरमन संतोष शेटकर तुळस, मकरंद प्रभू मातोंड, वसंत पेडणेकर वजराट, सुभाष भोवलेकर मठ, विश्वनाथ धुरी आसोली, खरेदी विक्री संघ संचालक बाळा गावडे, अण्णा वजराटकर, निरवडे माजी सरपंच प्रमोद गावडे, रयत शिक्षण संस्था संचालक अँथोनी डिसोजा, आर्थिक महामंडळाचे श्री पवार, प्रफुल्लचंद्र उर्फ बाळू परब, चित्रा कन्याळकर, कमलेश गावडे, संतोष गावडे, ज्ञानेश्वर केळजी, MG मातोंडकर, राजबा सावंत, पराग सावंत, सुहासिनी वैद्य, नितीन चव्हाण, वामन भोसले यांच्यासहित विविध संस्था प्रतिनिधी, दूध उत्पादक शेतकरी, जिल्हा बँकेचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते। तर पाहूयात यावेळी श्री दळवी काय म्हणाले। आपल्या या सगळ्या दुधाळ जनावरांच्या कर्ज योजनेमध्ये आपण कर्जाची व्याजाची जी सवलत आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढवून दिली, व्याज कमी केलं, त्याच्यामधल्या ज्या जाचक होत्या, अडचणीच्या अटी होत्या त्या सगळ्या सुटसुटीत केल्या आणि या शेतकऱ्यांपर्यंत आपण पोचावं आणि त्यांच्याशी चर्चा करावी, आपली योजना त्यांना समजावून सांगावी की पूर्वी जिल्हा बँकेकडचं कर्ज घ्यायचं म्हणजे एवढ्या अडचणी आपल्याला आहेत म्हणून ते कर्ज नको, अशा प्रकारची जी मानसिकता होती, बांधवांची मानसिकता आपण बदला। आता जिल्हा बँक तुमच्या पर्यंत पोहोचणार आहे। आज जिल्हा बँकेचे आपण मॅनेजर आता इथे आलेले असतील, ते कुठे बसले आहेत कुठे? या वडगाव ब्रँचचे ब्रँच मॅनेजर सुद्धा इथे आलेले आहेत, विकास अधिकारी इथे आलेले आहेत आणि बँकेचा अध्यक्ष म्हणून मी तुम्हाला सांगतो की आपल्याकडे या दुधाळ जनावरांच्या योजनेसाठी किंवा दुधाळ जनावर जर खरेदी करायची असेल, त्यासाठी जर कर्ज आवश्यक असेल तर तुम्हाला जिल्हा बँकेच्या ब्रँच मध्ये फेऱ्या मारायची आवश्यकता या पुढच्या काळामध्ये लागणार नाही, त्याची जबाबदारी माझी आहे आणि हे मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो। हा प्रयोग निश्चितपणे यापूर्वी जिल्ह्यामध्ये आपण गेल्या महिन्यात यशस्वी केला। या जिल्ह्यामध्ये जी दूध संस्था ज्याच्या कार्यक्षेत्रामध्ये 300 लिटरपेक्षा जास्त दूध संकलन होतं, अशा दूध संस्थांच्या कार्यक्षेत्रातल्या शेतकऱ्यांकडून आम्ही अहवाल, त्या दूध संस्थेकडून अहवाल मागितला की त्या कार्यक्षेत्रातल्या कुठल्या शेतकऱ्यांना दुधाळ जनावर खरेदी करायची आहे। त्यांनी एक यादी आमच्याकडे पाठवली। यादी पाठवल्यानंतर आमचे अधिकारी त्या ठिकाणी त्या दूध संस्थेच्या ऑफिसमध्ये गेले आणि शेतकरी डायरेक्ट दूध संस्थेच्या ऑफिसमध्ये येऊन बसले आणि दूध संस्थेच्या ऑफिसमध्ये त्यांचे प्रस्ताव तयार केले गेले आणि थेट त्यांना मंजुरी पत्र आम्ही आमच्या हाताने दिली। त्याच्यामध्ये कुठेही त्यांना ब्रँच मध्ये जावं लागलं नाही, बँक त्यांच्यापर्यंत पोहोचली, त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचली। पण पुढे जातो, आजचा सुद्धा या सगळ्या कार्यशाळेचं उद्दिष्ट ते या जिल्ह्यामध्ये नाही। त्याचं कारण असं आहे की हरियाणामधली जी थंडी आहे ही कधी कधी मायनस मध्ये जाते, आपल्याकडची थंडी ही कधीच 16च्या खाली येत नाही किंवा 15च्या खाली येत नाही। आपल्याकडचं टेम्परेचर हे कधी 42-43 किंवा आता कुठेतरी 44 पर्यंत जायला लागले किंवा 45 पर्यंत जात असेल, परंतु हरियाणामध्ये 52-53 पर्यंत सुद्धा जातं आणि एवढ्या मोठ्या फरकामध्ये म्हणजे अतिशय कडाक्याची थंडी आणि अतिशय उष्णता या वातावरणामध्ये तिथली जनावरं तिथे टिकतात, चांगल्या प्रकारे दूध देतात। आपल्याकडे तर उलट पोषक वातावरण आहे आणि त्यामुळे कदाचित तिथल्यापेक्षा
इथे सुद्धा ती जनावरं अधिक दूध उत्पादन देऊ शकतात। अशा प्रकारची उदाहरणं आपल्या जिल्ह्यामध्ये यशस्वी झालेल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला दाखवली गेली असते। आता काही अडचणींमुळे ते आपल्या समोर आलं नाही, परंतु निश्चितपणे ते समोर घेऊ आणि त्यामुळे त्यांचा व्यवस्थापन खर्च बिघडतो आणि हा व्यवस्थापन खर्च बिघडत असल्यामुळे योग्य मार्गदर्शन नसेल, शेजारचा म्हणतो की अरे तो पण तोट्यात गेला आता मी पण नाही। आपल्याकडे या जिल्ह्यामध्ये खास करून कोकणामध्ये एक वृत्ती आहे की त्याची आंब्याची झाडं जर चांगली लागली, त्याने समजा 100 पेट्या पाठवल्या तर दुसऱ्या वर्षी हा असलेली बारीक सारीक सगळी जमीन आपली साफ करून आपल्याकडे सुद्धा आंब्याची झाडं लावतो। त्याने काजूची झाडं जर चांगली जाती झाली तर आपल्याकडे लावतो। तसं जर बाजूचा दूध व्यवसायिक जर यशस्वी झाला तर कदाचित हा सुद्धा दुधाच्या म्हैशी किंवा गाई घेण्यासाठी प्रयत्न करतो आणि तो जर तोट्यात गेला तर आपण पण ते आपलं दुकान बंद करतो। ही एक आपली सर्रास आपल्या जिल्ह्यातल्या लोकांची मानसिकता आहे आणि याच मानसिकतेमध्ये अयशस्वी शेतकऱ्यांची संख्या मधल्या काळामध्ये वाढत गेली होती आणि त्यामुळे शेतकरी या व्यवसायाकडे वळत नव्हता। आजच्या परिसरामध्ये अनेक शेतकरी असे आहेत की ते चांगल्या प्रकारचं दूध उत्पादन करतात आणि म्हणून संस्था आहेत, व विकास संस्थांमध्ये शेतकरी आहेत, दुग्ध संस्थांमध्ये शेतकरी प्रतिनिधी करतायत, या जिल्हा बँकेमध्ये अनेक शेतकरी आपलं प्रतिनिधित्व करतायत। परंतु प्रत्यक्षात शेतीसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी किती कर्ज पुरवठा होतो आहे याचा ज्यावेळी आढावा घेतला त्यावेळी असं लक्षात आलं की तो कर्ज पुरवठा हा 10% पुढे जात नाहीये आणि तो जर कर्ज पुरवठा आपण जोपर्यंत वाढवत नाही तोपर्यंत या शेतकऱ्यांना त्यांचे व्यवसाय वाढवण्यासाठी सोयी सुविधा उपलब्ध होणार नाही। आणि म्हणून ज्यावेळी शेतकऱ्यांबरोबर आम्ही चर्चा सुरू केली तेव्हा असं लक्षात आलं की मग त्यांचा तारण व्यवस्थेची अडचण असते, त्यांच्या नावावर जमीन असली तर कदाचित भाऊ मुंबईत असतो, तो त्याला संमती देत नाही आणि त्याला कर्ज मिळत नाही आणि या सगळ्या जाचगटी होत्या। या जाचगटींमुळे ह्या दुधा जनावरांच्या व्यवसायामध्ये त्यांना पडणं हे अशक्य गोष्ट झालेली होती आणि त्यामुळे आपल्याकडे जो पैसा असेल त्या पैशातनं काहीतरी करावं आणि त्याच्यातनं हा व्यवसाय करावा अशा प्रकारची मानसिकता या जिल्ह्यातल्या अनेक गरीब शेतकऱ्यांनी ठेवली होती आणि म्हणून आम्ही उपाय केला की याच्यामध्ये तर पाहुयात यावेळी बोलताना उपाध्यक्ष अतुल काळसेकर काय म्हणाले। आपल्या जिल्ह्यातल्या बेरोजगार तरुणांनी अशा प्रकारचा रोजगार सुरू करावा, अशा प्रकारचा व्यवसाय सुरू करावा। जर अशा प्रकारचा व्यवसाय 4 म्हशी घेऊन त्यांनी सुरू केला तर मला 100% खात्री आहे त्या बेरोजगार तरुणाला गोव्यामध्ये किंवा मुंबईमध्ये ते 15,000 रुपये मिळतात, तेवढेच पैसे देण्याची ताकद, तेवढं उत्पन्न देण्याची ताकद ह्या व्यवसायामध्ये आहे। मित्र, जिल्हा बँकेचे अध्यक्षांनी किंवा जिल्हा बँक म्हणून आम्ही हात पुढे केलाय, टाळी एका हाताने वाजत नाही, आम्ही हात पुढे केलाय। तुम्ही यासाठी कर्ज घेण्यासाठी पुढे येण्याची गरज आहे। आपल्या गावामध्ये रथोत्सव असतो आणि त्या रथोत्सवाचा रथ जो असतो ना तो 10 माणसांनी खेचला तरी तो खेचला जात नाही, पण एखाद्याच्या नेतृत्वाखाली समूहाने जेव्हा आपण सगळे मिळून तो रथ ओढतो रथोत्सवाचा, तेव्हा तो रथ आपल्या देवळाभोवती सहजपणे फिरतो। मित्र, हा सुद्धा दुग्ध व्यवसायाचा रथ आहे ना, तो आपण सगळ्यांनी मिळून ओढला ना तर जे आम्ही स्वप्न बघतो आहोत की जिल्ह्यामध्ये 1 लाख लिटर दुधाचं कलेक्शन करण्याचं आणि 20,000 तरुणांना रोजगार देण्याचे स्वप्न आपण पूर्ण करू शकतो। गरज आहे आपल्या सगळ्यांनी सामूहिकरित्या प्रयत्न करण्याची। मला खात्री आहे तुमच्या सोबत जिल्हा बँक आहे आणि जिल्हा बँकेने संकल्प केलाय की जो बेरोजगार यासाठी कर्ज मागेल त्याच्या मागे आम्ही उभे राहणार आहोत आणि मला खात्री। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।